यापुढे राणेंचं नाव घेणार नाही असं शिंदे गटाचे आमदार दीपक केसरकर यांनी जाहीर केले. वाद निर्माण झाल्यानंतर दीपक केसरकर आता वरमलेत आणि त्यांनी आपली भूमिका मांडली आहे. नारायण राणेंची मोदींकडे तक्रार केली नाही असंही ते म्हणाले. शिंदे गटाच्या जिल्हा प्रमुखांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची सूत्रांची माहिती आहे. शिंदे गटाकडून पक्ष बांधणीसाठी मोठ्या हालचाली सुरू आहेत. जिल्हा प्रमुख उपजिल्हा प्रमुखांच्या याद्या तयार करण्यात आल्याचं कळतंय. मंत्रिमंडळ विस्ताराआधी त्याची घोषणा होण्याची शक्यता आहे. नांदेड युवा सेनेच्या नवीन पदाधिकाऱ्यांची यादी जाहीर होताच नवनियुक्त 6 ते 7 पदाधिकाऱ्यांसह 35 जणांनी पदाचे राजीनामे दिलेत. निष्ठावंतांना पद न देता कुठलंही काम न करणाऱ्यांना पद देण्यात आल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आणि त्यामुळे नांदेडमध्ये शिवसेनेनंतर युवा सेनेतही दुफळीची चिन्ह दिसतात. उपराष्ट्रपतीपदी एनडीएचे जगदीप धनखड विजयी झालेत आणि त्यांनी युपीएचे मार्गारेट अलवा यांचा पराभव केला. जगदीप धनखड हे यांना 528 मतं आणि युपीएचे मार्गारेट अलवा यांना 182 मतं मिळाली. आता जगदीप धनखड हे भारताचे नवे उपराष्ट्रपती होणार आहेत. ठाकरे गटाच्या 5 खासदारांनी उपराष्ट्रपती निवडणुकीमध्ये मतदान केलं नाही आहे. खासदार विनायक राऊत, अरविंद सावंत, गजानन कीर्तिकर, राजन विचारे, संजय जाधव यांनी मतदान केलं नाही. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक पार पडली आणि या निवडणुकीत एनडीएकडून जगदीप धनखड आणि युपीएकडून मार्गारेट अलवा निवडणुकीच्या रिंगणात होत्या. यंदाच्या रक्षाबंधनाला माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यासाठी धुळ्यामधून खास राख्या आल्या आहेत. साक्री तालुक्यातल्या कर्जमुक्त झालेल्या शेतकरी महिलांनी उद्धव ठाकरेंना या राख्या पाठवल्यात. राखीसोबत आम्ही शेतकरी उद्धव साहेबांसोबत या आशयाचं पत्रक मातोश्रीवर पाठवण्यात आलं. मंत्रिस्तरावरील कोणतेही अधिकार सचिवांना नाहीत. केवळ अर्धन्यायिक प्रकरणांसाठी हे आदेश जारी करण्यात आलेले असल्याचं स्पष्टीकरण मुख्यमंत्री कार्यालयाकडून देण्यात आलंय. शासनानं 4 ऑगस्ट 2022 आदेशानुसार मंत्र्यांचे काही अधिकार सचिवांना दिलेले आहेत. भाजपकडून लोकसभा निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी सुरू झाली आहे आणि त्यासाठी केंद्रीय मंत्री राज्यातल्या जिल्ह्यांचे आता दौरे करणार आहेत. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण या 16 ते 18 ऑगस्ट दरम्यान पवारांच्या बारामतीमध्ये असतील. केंद्रीय गृहराज्यमंत्री अजय कुमार मिश्रा हे 11 ते 13 ऑगस्ट दरम्यान रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये असतील. औरंगजेब बादशाह हे वाईट राजा नव्हता तर अशी मुक्ताफळ समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी यांनी उधळली आहेत. औरंगजेबचा इतिहास चुकीचा दाखवला जात असल्याचा दावा त्यांनी केलाय. जिल्ह्यांची नावं बदलल्यानं तरुणांना नोकरी मिळणार असेल तर आम्ही त्याचं स्वागत करू असा टोला आझमी यांनी लगावला. निलंबित आयएएस अधिकारी मारुती सावंत याला 5 वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. 10 लाख रुपयांचा दंडही पुणे सत्र न्यायालयानं ठोठावलाय. 13 वर्षाच्या मुलीवर बलात्कार आणि 3 अल्पवयीन मुलींच्या विनयभंगाचा आरोप मारुती सावंतवर होता. या प्रकरणामध्ये मार्च 2015 गुन्हा दाखल झाला होता. दिवंगत आनंद दिघे यांचे पुत्र आणि शिवसेनेच्या ठाकरे गटाचे ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांना मुंबई सत्र न्यायालयानं अटकपूर्व जामीन मंजूर केलाय. एका बलात्कार प्रकरणामध्ये आरोपीला धमकावल्याचा गुन्हा दिघे यांच्यावर दाखल झालाय आणि त्यानंतर त्यांनी कोर्टात धाव घेतली होती. तपासात पूर्ण सहकार्य करण्यासह अन्य अटींवर कोर्टानं त्यांना जामीन मंजूर केला. नुपूर शर्मा यांचं समर्थन केल्या प्रकरणात अहमदनगरच्या कर्जत शहरात एका तरुणाला मारहाण करण्यात आली. प्रतीक उर्फ सनी पवार असं मारहाणीमध्ये जखमी झालेल्या या तरुणाचं नाव आहे. जखमी प्रतीकवर अहमदनगरमधल्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि यामधल्या 4 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. पोलीस या प्रकरणामध्ये आता आणखी तपास करत आहेत. भाजपा आमदार जयकुमार गोरेंना सातारा जिल्हा न्यायालयानं तात्पुरता जामीन मंजूर केलाय आणि त्यामुळे त्यांना 11 ऑगस्टपर्यंत अटकेपासून संरक्षण मिळालंय. गोरेंवर बनावट कागदपत्र बनवून मृत व्यक्तीच्या नावे जमीन खरेदी केल्याचा गुन्हा तसंच अॅट्रॉसिटीची तक्रार दाखल आहे.
यवतमाळमध्ये पावसाच्या सरी त्यात कडक ऊन आणि मनमोहक असं इंद्रधनुष्याच्या दर्शनाचा योग नागरिकांना आला. ऊन सावलीचा खेळ श्रावण महिन्यामध्ये विविध रूप आणि सौंदर्याचं दर्शन घडवत असतात. त्यामुळे अचानक आकाशामध्ये अवतरलेल्या इंद्रधनुष्यानं नागरिक आनंदी झाले. सोलापूरमध्ये माळशिरस तालुक्यात मगराच्या निमगावामध्ये वावडी महोत्सव रंगला. अनेक पिढ्यांपासून खेळला जाणारा वावडी उडवायचा हा खेळ आजच्या तरुणाईला सुद्धा भुरळ घालताना दिसला. यासाठी 8 ते 10 फुटांपासून थेट 20 ते 25 फुटांपर्यंत वावड्या तयार करण्यात आल्या. ही रंगेबिरंगी वावडी हवेमध्ये उंच जावी यासाठी दोरी ओढणारी किमान 4 ते 5 जणांपासून अगदी 10 ते 12 जण मेहनत करतात. सांगलीतल्या झाशी चौकामध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याचा सण मोहरमची पहिली भेट मोठ्या उत्साहात विद्युत रोषणाईमध्ये पार पडली. सांगलीतल्या पटवर्धन संस्थान मान्यतेच्या मानाच्या पांढऱ्याच्या भेटी झाल्या. यावेळी वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली आणि यामध्ये सांगलीमधल्या सर्व मोहरम मंडळांनी सहभाग घेतला होता. मुंबईमध्ये पुन्हा कार टोईंग सुरू होणार आहे. माजी पोलीस आयुक्त संजय पांडेंचा निर्णय आता रद्द करण्यात आला आहे. नवे पोलीस आयुक्त आणि नव्या सरकारनं हे धोरण बदललंय, त्यामुळे आता चुकीच्या ठिकाणी पार्क केलेली कार उचलली जाणार आहे. रिक्षा टॅक्सी चालकांनंतर आता ओला उबर चालकांना सुद्धा भाडेवाढ हवी आहे. सातत्यानं वाढणारे इंधनाचे दर, सीएनजीचे दर, त्यामुळे ओला उबर चालकांना चालकांनी आता दरवाढीची मागणी केली आहे. भाडेवाढीबद्दल ओला उबर कंपन्यांनी तात्काळ निर्णय घ्यावा, तसंच परिवहन विभागाने प्रयत्न करावा अशी ओला उबर चालकांची मागणी आहे. अंबरनाथ पालिकेनं रहिवासी भागाजवळ अनधिकृत डम्पिंग ग्राउंड केल्याचा आरोप झालाय. चिखलोली परिसरामध्ये मोरेली पाड्याजवळ एका आरक्षित भूखंडावर गेल्या वर्षभरापासून कचरा टाकला जातोय. मात्र ही जागा वस्तीजवळ असल्यानं स्थानिकांना त्याचा त्रास होतोय. पालिका लक्ष देत नसल्यानं नागरिकांनी राष्ट्रीय हरित लवादाकडे तक्रार केली. जळगाव शहरातल्या शिवाजीनगरचा पूल 4 वर्षानंतर नूतनीकरण केल्यानंतर वाहतुकीसाठी खुला करण्यात आलाय. पूल बंद असल्यानं अनेक नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. माहिती अधिकार कार्यकर्ते दीपक गुप्ता यांनी हा पूल सुरू करण्याबाबत सातत्यानं पुढाकार घेतला होता आणि त्यांनीच नागरिकांच्या मदतीनं पुलावर असलेले बॅरिकेड बाजूला करून पूल सुरू केला. मालेगाव शहरातल्या रस्त्यांवर ठिकठिकाणी खड्डे पडलेत आणि त्यामुळे रामसेतू पुलाजवळ खड्ड्यात वृक्षारोपण करत मालेगाव नागरी सुविधा समितीच्या कार्यकर्त्यांनी निषेध नोंदवला. यावेळी कार्यकर्त्यांनी महापालिका प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. बीडमध्ये वडवणी तालुक्यातल्या उपळी गाव 3 महिन्यांपासून अंधारात आहे. संतप्त ग्रामस्थांनी थेट तेलगाव इथल्या वीज वितरण कंपनीचं कार्यालय गाठून अर्थिंगच्या साहित्याची मागणी केली. मात्र अभियंत्यांना त्यांच्याकडे दुर्लक्ष केल्यानं एका तरुणानं सरळ फाशी घेण्याची धमकी देत झाडावर चढण्याचा प्रयत्न केला. इतरांनी मग त्याला अडवलं. बीड जिल्ह्यातल्या कायम दुष्काळी आष्टी तालुक्यामध्ये पुरेसा पाऊस न झाल्यामुळे पाण्याचा प्रश्न गंभीर झालाय आणि ही अडचण लक्षात घेऊन सीना धरणातून आष्टी तालुक्यातल्या मेहकरी प्रकल्पामध्ये पाणी सोडण्यात आलं. त्यामुळे आष्टी तालुक्यातल्या शेती आणि पाणी पुरवठा योजनेचा पाण्याचा प्रश्न सुटणार आहे, त्यामुळे शेतकरी वर्गानं समाधान व्यक्त केलं. मोठ्या विश्रांतीनंतर ठाणे जिल्ह्यामध्ये पाऊस परतल्यानं मुंबईकरांना दिलासा मिळाला आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणारी धरणं 90% भरली आहेत. पावसानं ओढ दिल्यामुळे काही दिवसांपासून पाणी पातळी स्थिरावली होती, मात्र आता पुन्हा एकदा ऊर्ध्व वैतरणा, मोडकसागर, तानसा, मध्य वैतरणा, भातसा, विहार, तुळशी या 7ही तलावांची पातळी वाढली आहे. छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यामध्ये अज्ञात रोगाची साथ पसरल्याचा दावा करण्यात आला आहे. नक्षलग्रस्त रेंगडगट्टा या छोट्याशा गावामध्ये गेल्या 3 वर्षात 61 जणांचा या अज्ञात आजारानं बळी गेल्याचा दावा तिथल्या स्थानिकांनी केला आहे. या आजारामध्ये हातापायाला अचानक सूज येते आणि मृत्यू होत असल्याचं सांगितलं गेलं. याबाबत आरोग्य विभागानं आता तपास सुरू केला आहे. छत्रपतींचा विचार म्हणजे